नमस्कार. फूडी सरीमध्ये सगळ्यांचं खूप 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 स्वागत. दिवाळी हा सण आनंदाचा, दिव्यांचा आणि अर्थातच फराळाचा. आज दिवाळी फराळ बेसिक सेगमेंटमध्ये आपण आज फराळाचे बेसिक्स शिकणार आहोत. तर सगळ्यात पहिले आपला आवडता पदार्थ कोणता असेल तर चकली. चकलीच्या भाजणीपासून आपण सुरुवात करूया. भाजणी सोपीत सोपी कशी करायची आणि झटपट कशी होईल म्हणजे चकली करण्याचा आनंदही तुम्हाला घेता येईल आणि ती क्रिस्पी पण बनेल. तर सगळ्यात पहिले आपण भाजणी करूया. चकलीची भाजणी बनवण्याकरता मी इथे घेतले 2 वाट्या तांदूळ. तांदूळ तुम्ही कुठलेही घेऊ शकता. हा मी आता चिन्नोर घेतलाय, कुठलाही सुगंधित तांदूळ चालेल. 2 वाट्या तांदूळ आणि 1 वाटी चण्याची डाळ, अर्धी वाटी उडदाची डाळ. भाजणीचं प्रमाण संपलं. ही आता आपल्याला धुवून घ्यायची पहिले. तर ती कशी धुवायची त्याचं स्टेप बाय स्टेप सांगते मी तुम्हाला. सगळ्यात पहिले आपल्याला तांदूळ धुवून घ्यायचे. तांदूळ असे 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. हे तांदूळ आता मी निथळत ठेवले. याला मी आता एका स्वच्छ फडक्यावर थोडेसे अर्धवट सुकू देऊ आणि जोपर्यंत हे तांदूळ अर्धवट सुकतील तोपर्यंत आपण हरभऱ्याची डाळ धुवून घेणार आहोत. ही धुवून घेतलेली हरभऱ्याची डाळ सुद्धा मी आता एका स्वच्छ फडक्यावर सुकायला ठेवते. आणि जोपर्यंत ही हरभऱ्याची डाळ सुकेल आहे तोपर्यंत आपण जे आपले अर्धवट सुकलेले तांदूळ आहेत ते आपण भाजून घेऊ. फक्त ही जी उडदाची डाळ आहे ही आपल्याला भिजवायची नाहीये, कारण ही जर पाणी लागलं याला तर ही चिकट होते. म्हणून उडदाची डाळ फक्त भिजवायची नाही. बाकी तांदूळ आणि डाळ हे दोन्ही आपण सुकवून घेतले. त्याला आपण आता भाजूया. ही आपली झाली भाजणी भाजून तयार. 2 वाट्या तांदूळ, 1 वाटी चण्याची डाळ आणि अर्धी वाटी उडदाची डाळ. बस संपलं भाजणीचं प्रमाण. ही आता थंड झाल्यानंतर चक्कीतनं बारीक दळून आणायची. ही आपली झाली भाजणी दळून तयार. आता आपल्याला खुसखुशीत चकल्या करण्याकरता त्याच्या काही स्टेप्स असतात. त्या मी तुम्हाला स्टेप सांगते की चकलीचं पीठ कसं भिजवायचं. चकली करताना पिठाचं प्रमाण असं घ्यायचं. जसं मी इथे 3 वाट्या भाजणी घेतली. तुम्ही शिगेने घ्या किंवा सपाट घ्या, कसंही चालतं. 3 वाट्या भाजणी घेतली. याला मी 2 टेबलस्पून तेल गरम करायला ठेवले आणि या साधारण 2 वाट्या मी पाणी उकळायला ठेवलं. यातच मी आता ही ओव्याची पावडर पाण्यातच टाकते. हे जे आपल्याला मोहन टाकायचं याच्यात हे अगदी गरम असायला पाहिजे. जोपर्यंत वाफ निघत नाही तेलातनं तोपर्यंत त्याला गरम करायचं. यातच आपण थोडंसं तिखट आणि मीठ. हे 2 टेबलस्पून जे आपण तेल तापवलंय ते इतकं कडकतं पाहिजे तरच चकली खुसखुशीत होते. ते या पिठावर असं स्प्रेड करायचं. आणि हे जे उकळलेलं ओव्याचं पाणी आहे हे सुद्धा स्प्रेड करायचं. याच्यात ओव्याचं पाणी आणि गरम तेल टाकल्यानंतर थोडंसं थंड झाल्यावर याला पिठाला एका साईडला करून असं दाबून ठेवायचंय. झाकून ठेवून द्यायचंय. याला आपल्याला अर्धा तास असंच मुरू द्यायचंय. फराळ बेसिक सेगमेंट मधल्या पहिला पदार्थ चकल्या रेडी. तुम्ही या प्रमाणाने या पद्धतीने चकल्या बनवून पहा. तुमच्या चकल्या 100% खुसखुशीत होतील याची मी तुम्हाला गॅरंटी देते. आणि हे जे मधले चकली तुकडा असतो तो मग थोड्या वेळाने. यानंतरचा आपला फराळ बेसिक मधला दुसरा पदार्थ सरप्राईज. तुम्ही चकल्या करा, सगळ्यांना खायला घाला आणि शेअर करा मात्र. बाय.